IFN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रूपा नाबर. पावसाळा जवळ आलेला आहे आणि एकदम मनात येतं म्हणजे काय, भजी. आणि आपण नेहमी एकदम चमचमीत तिखट भजी करतो, पण आज आपण करूया एक गोड भजी. त्याला म्हणतात बनाना फ्रिटर्स आणि मुलांना खूप आवडेल. तर बघूया कसे केले जातात बनाना फ्रिटर्स. माझ्याकडे 2 पिकलेली केळी आहेत आणि त्यांना मी मॅश करून घेतलेलं आहे. तर ते जाईल बोलमध्ये. त्याच्यात जाईल फ्लेवरसाठी व्हॅनिला एसेन्स एक अर्धा चमचा. जेव्हा आपण गोड पदार्थ करतो तेव्हा त्याच्यात एक किंचित मीठ घातलं की त्या पदार्थाची चव जास्ती वाढते. त्यामुळे चिमूटभर मीठ. केळं गोड असतं पण एक 2 मोठे चमचे साखर आणि थोडी वेलची पूड सुद्धा. आता त्याच्यात जाईल मैदा एक अर्धा कप. मी तेल तापत ऑलरेडी ठेवलेलं आहे. आता एक पाव कप दूध. केळ्याचं मिक्सचर रेडी झालेलं आहे आणि तेलचं तापलंय. आता त्याच्यात आपण चमच्यानी फ्रिटर्स तळून घेऊया. फ्रिटर्स आपण टाकलेले तेलात त्यांना खरपूस तळून घेऊया. दोन्ही बाजूला तळून एक 5 मिनिटात ते होऊन जातील, कारण केळ्याला काही शिजायला वेळ लागणार नाही. ते राईट आहे. ते बनाना फ्रिटर्स झालेत, मस्त खरपूस भाजले गेलेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर डेफिनेटली ट्राय करा या पावसाळ्यात आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा IFN मराठीला.